मालवणात आंब्याच्या सीझनमध्ये बनणारे आंब्याचे रायते. त्याच्यासाठी हे अर्धे कच्चे आंबे, म्हणजे थोडे कच्चे पण पिकलेले आंबे, म्हणजे थोडेसे आंबट गोड चवीचे. एक 5 आंबे घेतले, 5-6 मोठे. स्वच्छ धुवून त्यांना बॉईल करून घ्यायचं चांगलं. एक 10 मिनटं मिडियम टू हाय गॅसवर बॉईल करायचे. थोडे वर खाली हलवायचे. मोठे आहेत ना, भांडं छोटं पडतंय आणि झाडावरनं पडलेले मला ते मिळाले आहेत. आमच्या कॉलनीमध्ये झाड आहे आंब्याचं. मसाला त्याच्यासाठी मालवणी पद्धतीने करतोय आपण. लसूण भरपूर, अर्धवळं नारळ, बेडग्या मिरच्या एक 8-7-8, तिखट कसं हवं त्याप्रमाणे, लवंग 1 इंच, धने 1 चमचा, बडीशेप 1 चमचा, जिरं अर्धा चमचा आणि मेथीदाणे पाव चमचा, हळद पाव चमचा आणि मीठ चवीनुसार वाटणातच घ्यायची आणि सगळं छान असं मऊ गरगरीत वाटून घ्यायचं. वाटल्यानंतर ते मी डायरेक्टच रश्श्यात घालणार आहे, म्हणजे त्या पल्पमध्ये मँगोच्या शिजलेल्या. काही जण चाळणीत गाळून घालतात, कारण तो दाताखाली येऊ नये म्हणून, बिया मिरचीच्या वगैरे. पण मी डायरेक्ट घालणार आहे. आता कैऱ्या मस्त बॉईल झाल्या. आता हे ना राईस बरोबर, भाताबरोबर, राईस बरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर, सगळ्याबरोबर खाता येतं. नुसतंही छान लागतं, अप्रतिम लागतं. कैऱ्या छान बॉईल झाल्या. बॉईल होईपर्यंत शिजवायच्यात आणि त्याच्यातला पल्प सगळा काढून घ्यायचा आहे. सालीजवळचा चमच्याने असा ओढून काढला की सहज निघतो. आणि थोड्या आंबट आणि गोड आहेत. खूप आंबट असतील तर गूळ घालावं लागतं. थोडंसं गूळ असं पण घालावं लागतं, कारण त्याची आंबट गोड अशी अप्रतिम चव येते. पल्प सगळ्या हाताने चोळून काढायचं आहे, मिक्सरला नाही काहीच लावायचं आहे. थोडा गरम आहे त्यामुळे चटके बसतात. थंड थोड्या करा आणि मग पल्प काढा. तर ह्याला आहे ना राई, जिरा, कढीपत्ता फोडणी देणार आहोत आपण. हिंग फोडणीमध्ये आणि फोडणीत परत लसूण वापरणार होते. ह्याला रायत्याला आहे ना लसणीची फोडणी, लसूण भरपूर असेल ना तर चव अप्रतिम लागते. स्टीलची कढई घेतली त्यामुळे तेल थोडंसं करपलं. 1 चमचा राई, 1 चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या जाड्यावाल्या फोडणीत, लसूण भरपूर ठेचलेला आवडीनुसार. पण रायत्यामध्ये लसणीची चव अप्रतिम लागते फोडणीच्या. कढीपत्ता भरपूर. ते छान परतून झालं की जो पल्प काढलाय तो टाकायचा आहे आपण त्याच्यामध्ये आणि तो वरखाली परतून घ्यायचा. हिंग साधारण पाव चमच्यापेक्षा जास्त घेतलाय. खमंग असा त्याचा सुवास दरवळलाय फोडणीचा. पल्प टाकायचा आहे, वरखाली सगळं हलवून घ्यायचंय. नंतर आपण वाटलेलं वाटण, ह्याच्यामध्ये एखादी लवंगी मिरची घातली ना तरी तिखटची एक चव चांगली येते, कारण ह्याचं जरा तिखट कमी झालं ना तर चव बिघडते. मिक्सर धुवून पाणी ॲड करूया. घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे. पातळ नसतं, हे घट्टच असतं. पिठलं बनवतो तेवढं तसं त्या टाईप. आणि चवीनुसार थोडंसं मीठ मी ॲड केलं आहे. गूळ ॲड केलं आहे. गूळ मी साधारण मूठभर असं अंदाजाने घातलं आहे. तुम्हाला गोड तिखट कसं हवं त्याप्रमाणे गूळ ॲड करा. कारण हे आंबे थोडे ना तेवढे गोड नव्हते, थोडे आंबटच होते. चव घ्या आणि गूळ ॲड करा. गूळ लागतंच पण, कारण त्याचीच ती चव अप्रतिम येते. आपलं रायतं झाकण ठेवून एक 3-4 मिनटं अजून वाफ काढून घ्या, कारण वाटण कच्चं आहे ते शिजलं पाहिजे. आंबे आपले शिजवलेले आहेत. गार्निशिंग वरून भरपूर कोथिंबीर. तयार आहे मालवणातलं स्पेशल प्रसिद्ध आंब्याचं रायतं.